तुम्हाला जर वारंवार खोकला येत असेल, जर तुम्हाला भयंकर सर्दी झाली असेल, तर तुम्ही या काड्याची नक्की एक वेळेस मदत घेऊ शकता. मित्रांनो, हा उपाय तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये फ्रेंड्स, मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खोकला घालवण्यासाठी अत्यंत साधा सोपा आणि इफेक्टिव्ह असा उपाय या ठिकाणी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या या वस्तू आहेत. या वस्तूंच्या मदतीने आपल्या घशामध्ये जर इन्फेक्शन झालं असेल, जर तुमच्या घशामध्ये खरखर जाणवत असेल, जर तुम्हाला कफ झाला असेल, वारंवार खोकल्याची उबळ येत असेल, तर फ्रेंड्स हा उपाय तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. त्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे त्याची आपण सुरुवातीला ओळख करून घेऊया. या ठिकाणी पाहू शकतात तुम्ही, आपल्याला 1 चमचा ओवा लागणार आहे, त्याचबरोबर 1 चमचा जिरे आणि चिमूटभर हळद. होय मित्रांनो, या उपायाच्या मदतीने आपला कितीही भयंकर खोकला, छातीमध्ये साठलेला कफ, घशामध्ये वारंवार होणारे जे इन्फेक्शन आहेत ते देखील पूर्णतः बरे होण्यासाठी आपल्याला या घटकांची मदत होणार आहे. तर फ्रेंड्स, हा उपाय बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं होतं. त्यामध्ये 1 चमचा ओवा आपण ॲड करणार आहोत. ओव्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपल्या घशातील इन्फेक्शन, आपल्या छातीमध्ये साठलेला कफ, वारंवार येणारी खोकल्याची उबळ ती पूर्णतः थांबण्यासाठी ओव्याची मदत होत असते. तसेच हे आहे जिरे. जिऱ्यामुळे आपल्या छातीतील कफ पातळ होऊ लागतो आणि आपलं जे पचन आहे ते व्यवस्थित होऊ लागतं. वारंवार होणारे इन्फेक्शन ते बरे करण्यासाठी आपल्याला जिऱ्याची मदत होत असते. तसेच आपला शेवटचा जो घटक आहे तो म्हणजे हळद आपण कमी प्रमाणामध्ये ॲड करायची आहे. हळदीमध्ये अँटीबायोटिक प्रॉपर्टीज जास्त असतात. हळदीला आयुर्वेदाची राणी म्हटलेलं आहे. या आयुर्वेदिक काड्याच्या मदतीने आपण आपला खोकला एका रात्रीमध्ये नक्कीच बरा करू शकतो. तर फ्रेंड्स, हा जो उपाय आहे तो अत्यंत साधा सोपा आहे आणि आपल्या शरीरामध्ये जो छातीमध्ये साठलेला कफ आहे तो पूर्णतः बाहेर फेकण्यासाठी या उपायाची आपल्याला 100% मदत होणार आहे. या उपायाच्या मदतीने आपला कितीही भयंकर खोकला एका रात्रीमध्ये संपुष्टात येणार आहे. तर फ्रेंड्स, हा जो उपाय आहे तो तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. आपण हे कमी गॅसवरती उकळवून घेणार आहोत. यामध्ये जे आपण जिरे आणि ओवा ॲड केलेला आहे त्यातील जो अर्क आहे, त्यामधील जे तत्व आहे ते आपल्या काड्यामध्ये पूर्णतः उतरतील. थोड्या वेळासाठी आपण वाट पाहूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला हा काढा तयार झालेला आहे. तो मी एका बाउलमध्ये गाळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला हा आयुर्वेदिक काढा रेडी झालेला आहे. या काड्याच्या मदतीने आपला कितीही भयंकर खोकला एका रात्रीमध्ये फ्रेंड्स संपुष्टात येण्यासाठी या काड्याची आपल्याला नक्कीच मदत होणार आहे. तर हा जो काढा आहे तो तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी सेवन केल्यानंतर तुम्हाला या काड्याचा 10 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला रिझल्ट जाणवणार आहे. तसेच तुम्हाला जर खूपच भयंकर खोकला येत असेल तर तुम्ही हा उपाय सकाळ संध्याकाळ ट्राय करा आणि तुम्हाला जो काही अनुभव येईल तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन विषयासह नवीन व्हिडिओ असं मी लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.